सेन्सर सायरनमुळे फसला साकोलीत चोरीचा प्रयत्न, 3 मिनिटात चोर बँकेतून फरार। साकोलीत अर्बन बँकेत मध्यरात्री चोरीचा प्रयत्न फसला। सेन्सर सायरन दिसताच पळून गेले चोरटे। बँकेतील सीसीटीव्ही फुटेज तपास तीव्र गतीने सुरू। साकोली शहरातील महामार्गापासून केवळ 40 ते 50 मीटरवर स्थित अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत 25 डिसेंबर रोजी मध्यरात्री 1 वाजता दरम्यान इमारतीच्या मागील भिंत फोडून आत प्रवेश करीत चोरट्यांनी लॉकरवर नजर ठेवली, पण मास्टरमाइंड चोरांना तेथे लागलेले सेन्सर सायरन दिसताच त्यांनी तेथून पळ काढला। तात्काळ साकोली पोलिसांनी याची दखल घेत सीसीटीव्ही फुटेज तपासून पोलीस निरीक्षक जितेंद्र बोरकर यांच्या मार्गदर्शनात सखोल तपास तीव्र गतीने सुरू आहे। दिनांक 25 डिसेंबरच्या मध्यरात्री कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतील इमारतीमागून भिंत फोडून 1 वाजता चोरट्यांनी बँकेचे चॅनल गेट व मुख्यद्वारही कटरने कापीत आत प्रवेश केला व लॉकरजवळ जात आत शिरण्याच्या बेतात होते, पण त्यांना सेन्सर 3 स्टेप अलर्ट सायरन दिसताच त्यांनी तेथून पळ काढला व चोरीचा प्रयत्न फसला। आज सकाळी तेथील रिलायन्स ऑफिसमध्ये येणाऱ्या प्यूनला ही भिंत फुटल्याची दिसली व त्याने अर्बन बँकेच्या चपराशीनं माहिती दिली। तात्काळ साकोली पोलीस घटनास्थळी जात तेथील सीसीटीव्ही फुटेज तपासून साकोली पोलिसांच्या कसून तपास सुरू आहे। याची माहिती मिळताच भंडारा अर्बन बँकेचे CEO मदान हे तेथे पोहोचले। येथे शाखा प्रबंधक प्रवीण कारेमोरे यांनी सविस्तर माहिती दिली। याच्या पोलीस निरीक्षक जितेंद्र बोरकर, मिलिंद जनबंधू व टीम तीव्र गतीने तपास कार्यास लागली आहे। लोकराज्य न्यूज करिता आशिष चेडगे, साकोली। आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्याचा YouTube चॅनलला आता सबस्क्राइब करा।